प्रेम दा प्याला पिया मैं प्रेम दा प्याला पिया एक पल में सदियां जिया कोई रखा जुनी मैं प्रेम दा प्याला पिया जय शिवराय भावांनो, मी योगेश स्वागत करतो तुमच्या माझ्या नवीन आणि तुमच्या पसंतीच्या व्हिडिओ एडिटिंगमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, मला एक फारशी कमेंट आली होती, म्हणजे एकच कमेंट आली होती भावांनो, की आपण अलाइट मोशनमध्ये फक्त गर्ल्सची व्हिडिओ बनवत होतो, लगातार बनवत होतो. तर त्याकरिता भावांनो एक अशी कमेंट आली होती की भाई एक ॲटिट्यूडवाला व्हिडिओ अलाइट मोशनमध्ये बनव, कारण की ॲटिट्यूडवाले व्हिडिओ आपण काइन मास्टरला फारसेच बनवलेले आहेत. तर लाईट मोशनची एडिटिंग आपण आज थोडा ॲटिट्यूडमध्ये बनवणार आहे भावांनो, ते पण कडक इफेक्ट आणि शेक इफेक्ट, जो की नवीन आहे भावांनो. ते मला इफेक्ट स्वतः ॲड केलेला आहे, म्हणजे आउट ऑफ कंट्रीतून मला भेटलेला आहे तो इफेक्ट. तर जर तुम्हाला तो हवा असेल तर खाली भावांनो प्रेसेट तुम्हाला मी दिलेली आहे, फक्त यूज कशी करायची आहे तर थोडं एक नवीन टेक्स्ट मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्या कसं करीता तुम्ही व्हिडिओला पूर्ण बघा भावांनो. मटेरियल खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहेत, ड्राईव्हच्या थ्रू दिलेले आहेत. जसं की फारशा लोकांना ड्राईव्हमधून मटेरियल डाउनलोड करायला फार इझी वाटते, तर त्याकरिता मी मटेरियल ड्राईव्हच्या थ्रू दिलेले आहेत. टेलिग्रामला पण मटेरियल मी लवकरच पोस्ट करत असतो भावांनो. आणि डेमो व्हिडिओ तुम्ही आपल्या म्हणजे व्हिडिओच्या आधी बघायचं असेल तर तुम्ही त्याकरिता आपल्याला इंस्टावर फॉलो करू शकता भावांनो. इंस्टाची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इंस्टा ID स्क्रीनवर शो होत आहे, ते टाईप करून तुम्ही इंस्टाला फॉलो नक्कीच करा भावांनो. तर आपण यावाल्या व्हिडिओला सुरुवात करत आहे जराही वेळ न घालवता. सिंपल आपल्याला यायचं आहे भावांनो प्लसवाला बटनवरती आल्याच्या नंतर भावांनो आपल्याला 5.4 वाला जो रेशो आहे भावांनो तो आपल्याला इथून सिलेक्ट करायचा आहे. आणि इथून आपल्याला या प्रकारची ब्लॅक जो आहे भावांनो तो ब्लॅक तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायची आहे, म्हणजे बॅकग्राऊंड इथून ब्लॅक सिलेक्ट करायचा आहे आणि क्रिएट प्रोजेक्टवरती चाललं जायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला सर्वात आधी इथून सॉन्ग सिलेक्ट करायचं आहे भावांनो, कारण की सॉन्ग सिलेक्ट करणं फार आवश्यक असतं. तर आपण इथून सर्वात आधी इथून सॉन्ग सिलेक्ट करून घेऊ भावांनो. तर यावाल्या व्हिडिओत मी बीटमार्क नाही दिलेला आहे, कारण की बीटमार्कची आवश्यकता नाही आहे या व्हिडिओला, कारण की फक्त एकच बीट पकडायचा आहे. त्याकरिता बीटमार्क बनवणं काही आवश्यकता वाटली नाही मला. बीट मी तुम्हाला सांगून देईल की कोणत्या सेकंडला आहे. तर भावांनो आपल्याला 7.27ला आपल्याला एक पहिली बीट लावून द्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला तुम्ही बीट लावू शकता भावांनो इथं 5 सेकंड किंवा 4 सेकंडला. तर इथं आपल्याला अशा प्रकारे 2 बीट पकडून घ्यायचे आहेत. तर एक आपल्याला बीट लावून घ्यायची आहे भावांनो 4.21 आणि एक बीट लावून घ्यायची आहे 7.27ला एक बीट लावून द्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथून PNG यूज करून घ्यायचे आहेत भावांनो. PNG यूज करायच्या आधी आपल्याला एक इथून व्हिडिओ यूज करून घ्यायचा आहे, म्हणजे ओव्हरले व्हिडिओ असणार आहे, तो ओव्हरले इफेक्ट आपण इथून यूज करणार आहे. तर यावाला इफेक्टची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी दिलेलीच आहे भावांनो. तर आपल्याला एक हावाला इफेक्ट इथून यूज करून घ्यायचा आहे, जो काही हा थर्ड बटन म्हणजे जो 3 डॉटेड जो बटन आहे भावांनो त्याला इथून सिलेक्ट करायचा आहे आणि इथून याला करून घ्यायचा आहे फिल स्क्रीन. त्याच्यानंतर आपल्याला फक्त हावाला आपल्याला इफेक्ट फक्त आपल्या फोटोवर हवा आहे, तर त्याच्याकरिता आपण बीटवर येऊन जाईल भावांनो. 7 बीटवर येऊन जाईल आणि तिथून सिम्पली आपण याला इथून एंड करून घेऊ. तर आता आपल्याला इथून 2 PNG यूज करायचे आहे भावांनो. तर त्या दोन्ही PNGची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. जसं की हावाला व्हिडिओ आपला याच्यावर असणार आहे, म्हणजे ॲटिट्यूडवर असणार आहे, तर थोडा ॲटिट्यूड आपले डायलॉग्स आपण इथून ॲड केलेला आहे. तर यावाल्या पहिल्याला आपल्याला भावांनो पहिला जो PNG आहे भावांनो याला आपल्याला सिम्पली पहिल्यावाल्या बीटपर्यंत घेऊन जायचं. जी बीट आपण मार्क केलेली आहे 4.21पर्यंत मार्क केलेली आहे. 4.2पर्यंत जे मार्क केलेले आहे भावांनो तिथून आपल्याला एक दुसरी वाली PNG यूज करून घ्यायची आहे. तर आपण इथून सिम्पली दुसरी वाली PNG इथून यूज करून घेऊ. तर हे दोन्ही PNG यूज झाल्याच्या नंतर भावांनो आपल्याला आता इथून सिम्पली मॉडेलचा फोटो यूज करायचा आहे भावांनो. तुम्ही स्वतःचा फोटो यूज करायचा असेल तर स्वतःचा पण करू शकता, किंवा अदर तुमच्या फ्रेंडचा फोटो तुम्हाला यूज करायचा असेल तर तुम्ही तो पण करू शकता भावांनो. तर आपण सिम्पली इथून फोटो सिलेक्ट करून घेतो आता मी लवकरच. तर हा फोटो आपण इथून सिलेक्ट करत आहे भावांनो. या फोटोला आपल्याला सिम्पली जो हा 3 डॉटेडवाला बटन आहे भावांनो तिथं येऊन त्याला सिम्पली फिल स्क्रीन करून घ्यायचा आहे आणि बरोबर आपल्याला 2 बोटाने ॲडजस्ट करून घ्यायचा आहे भावांनो.
जिथून तुम्हाला त्या फोटोला ॲडजस्ट करायचं आहे. आता आपल्याला सिम्पल याला जिथपर्यंत आपला सॉन्ग आहे भावांनो तिथपर्यंत हा फोटो अशा प्रकारे ओढून घ्यायचा. तर या फोटोला मी इथपर्यंत असं घेऊन येईल भावांनो. तर आपला इथपर्यंत सॉन्ग आपण दिलेला आहे. तर आता आपल्याला सिम्पल येऊन जायचं आहे भावांनो. इथं आल्याच्या नंतर एक सिम्पली आपल्याला एक फोटो इथून यूज करून घ्यायचा आहे भावांनो. तो असणारा आपला फोटो ब्लॅक स्क्रीन फोटो असणार आहे जे आपण खाली यूज करत असतो. म्हणजे आपला नाव दिसासाठी तो वाला फोटो आपल्याला यूज करणं फार आवश्यकता असते. तर ते थोडा ब्लॅक आणि अट्रॅक्टिव्ह असं दिसतं भावांनो फोटो. तर हा वाला फोटो आपण इथे यूज करायचा आहे. याला दोन्ही बोटांना अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याला फोटोला पण आपला जेवढा सॉन्ग आहे भावांनो तिथपर्यंत त्याला ओढून घ्यायचं. तरी झाल्याच्या नंतर भावांनो आपल्याला एक सिम्पल एक लास्टवाली PNG इथून यूज करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण एक इफेक्ट लावणं झाल्यानंतर आपला स्टेटस पूर्णपणे बनवून होऊन जाईल रेडी. तर आपण बेटवर आलेला आहे. तर एक लास्टवाली PNG आपल्याला इथून यूज करायची आहे. तर ही PNG आपण लास्टवाली यूज करणार आहे भावांनो. याला PNGला मी इथं खाली सेट करणार आहे अशा प्रकारे. इथून सेट झाल्याच्या नंतर याला पण पूर्ण स्क्रीनमध्ये आपण सेट करून घेऊ. लाईक म्हणजे पूर्ण व्हिडिओ तशा प्रकारे याला सेट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक मी जो तुम्हाला बीट दिलेली आहे भावांनो तो बीट तुम्हाला आपल्याला आता इथून यूज करायचे आहे. म्हणजे तो वाला आपल्याला शेक इफेक्ट आपल्याला इथून यूज करायचा आहे. तर हा वाला इफेक्ट मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे शेक प्रेसेट. तर त्याच्यातून आपल्याला जो पहिलावाला प्रेसेट आहे भावांनो तो आपल्याला सिम्पली इथून यूज करून घ्यायचा आहे. कॉपी झाल्याच्या नंतर आपल्याला बॅक यायचं आहे भावांनो. आपल्याला मेन प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. मेन प्रोजेक्टमध्ये आल्याच्या नंतर जे आपले दोन फोटो आहेत भावांनो त्या फोटोंना म्हणजे जो दोन PNG आहे त्यांना हा वाला इफेक्ट आपल्याला इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. तर याला मी इथून पेस्ट करून घेईल. आणि जो काही आपला फोटो आहे भावांनो त्याला आपल्याला दुसऱ्याला फोटोची कॉपी आपल्याला करून घ्यायची आहे. तर या फोटो आपल्याला कॉपी करायचं याचं इफेक्ट आणि त्याला जाऊन पेस्ट करून घ्यायचा. त्याच्यानंतर आपला स्टेटस पूर्णपणे बनवून होऊन जाईल रेडी. तर मी तुम्हाला तर या फोटोला आपल्याला अशा प्रकारे सिलेक्ट करायचा आहे आणि इथून याला पेस्ट करून घ्यायचा आहे. तर भावांनो जे काही आपल्याला हा वाली PNG आहे त्याला पण हाच वाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर आपला स्टेटस पूर्णपणे बनवून जाईल भावांनो रेडी. जर तुम्हाला हा वाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करू शकता भावांनो तुम्ही या वाल्या व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय गाईज, लव यू लॉट.